भितर पावलेली इशी उदिया बोली फुलांत थंय मेळ केली मोरयेक फावो जाली ओडता हितलानी सोद्या फुलां एकठांय करया तांचो एक मुकुट घुमक्या आनी मायेक दिव्या सगळ सांगाता मेळया सगळ लागी सरया आमचे ताळे ये करया मोरये गोगोळसिया. Today, for the Jewish changes, Ablesumiyaची साखर मुलांमध्ये कित्येमध्ये सुमितीचे संगत असते आणि ते दुसरे आणि सिद्ध फॉर द Jewish changes. आणि जेव्हा सुपती मुली मुलांमध्ये कित्येमध्ये सुमितीचे संगत असते आणि ते दुसरे आणि सिद्ध फॉर द Jewish बहुगुण सुख आमच्या काळजामानाने त्या दोस्ताराव तुका आम्ही उल्हासिता माये तसेच माये अर्घ दिता हरी एक आमची विनंती त्या सर्गींच्या त्या आयदानान तुवें ती भर तुझ्या पुताकडे आमच्या खातीर विनंती केल्या खातीर खालसतान अर्घ दिता. गोगोळसिया तिकाता वर्णिया गायांतीचे चढून सर्गालाच ते भरून मोरये हो गोळसिया मोरये तुगे
स्पीकर काढून मेला करशी पहिले देवाळात देवा सरशी फुला मोडून गायला तेंडी भुरगी उल्हासाला मोठी माईक सरगी पिंपरी पेंडी तोशी सोडून सगळ्या पेटे सांगू पेंडा मोसाळी आटल्या काढू पेटे पिंपरी पेंडी तोशी सोडून सगळ्या पेटे सांगू पेंडा मोसाळी आटल्या काढू पेटे नवीन जीवन सुरू करता नवीन जेवण जेवता वर्षा गोळाच्या दिसा भक्तीच्या पेसा तुमच्या दिल्ली कळशी करून काढल्या देवो पेटून हलतारी वय मांडल्या सरलेल्या अल्माचो उगडास काढला मालगाड्यांचे डोळे दुकान फोडल्या भुरगी राखून लावल्या नारळाच्या लोसाक प्रसाद कळशी बसून तुम्ही आसा पियव भुरगी राखून लावल्या नारळाच्या लोसाक प्रसाद कळशी बसून तुम्ही आसा पियव नवस जीवन